Good afternoon, students. Welcome to the next session on our subject, that is Basics of Civil Engineering. In our today's session, we are going to complete our chapter number two. The remaining part we are going to discuss from our chapter number two. And that remaining part is nothing but intelligent transportation system. Intelligent transportation system. Okay, so that part we are going to discuss in our today's session. So what is ITS or what is intelligent transportation system? Before proceeding towards this part, let us discuss few issues that we are facing in our everyday life as far as our transportation system is considered. So if you see the some issues that I have highlighted in my presentation, first is nothing but the increased number of vehicles. Now, as we know, in India, every year the number of vehicles are going to be increased. Up to what extent can you have some digits with you? See, if the percentage of the number of vehicles which are increasing every year in India, if you are going to discuss in, if you are going to highlight it, then we will come to know there is average growth. There is average growth of 7.5%. There is a growth of 7.5% of the vehicles every year in India. That means if in the year 2020, I am having 100 vehicles with me. So in the year 2021, that digit will be 107 to 108 vehicles. Okay. So every year in India, around 7.5 to 8% vehicles are going to be increased or newly introduced. These are in the markets. Okay. So you just consider the population of India and the population of vehicle also. Okay. It is more than 30% of our population, the number of vehicles. These are more than 30% of our population. Okay. So how much space they have accommodate and why these are important? Because we are having, though we are having roadways, railways, airways, or the waterways, but still the number of, the most widely used mode of transportation is nothing but your roadways, correct? And on the roadways, such big number of vehicles are going to ply. So every year, every day, you are also facing the problems which are related with the traffic. Like traffic congestion is there, pollution is there, then travel time. You are not going to reach at your destination in a stipulated time. Okay. You may get delay of 10 minutes, 15 minutes. So that things are going to happen because of the congestion of the traffic. Then we don't have the real time and the accurate data. Okay, that is another problem we are facing, lack of coordination between the transportation systems. So what are the different transportation systems? It may be a private transportation system, public transportation system, okay, or the passenger's own vehicle. We are having some gap between the coordination, okay, and the emergency assistance. That is again, we are lagging. Next part, what are the solutions to this problem? Okay, now before proceeding towards this part also in detail, let me tell you this ITS, that is intelligent transportation system. This part is totally related with the highways or the transportation that is going to be occur on the roads. Okay, so whatever the transportation that is going to occur on the road, that we called it as road transportation, and this intelligent transportation system is one of the domain of this road transportation systems. Okay. Or the highway engineering, we called it as. Okay, so what possible solutions we can provide for the traffic congestions? Can we construct new roads? Yes, but the cost of construction is not on the lower side, correct? If you want to construct a bituminous road of 1 kilometer fetch, around we have to invest around 30 to 40 lakh rupees. Okay, if you want a concrete road, if you go for a concrete road, around 40 to 60 lakh rupees will require to construct a single kilometer road, correct? So that whether that is feasible, it is feasible, but that much amount should be there with us. In that case only it is feasible, otherwise not. Land issues are there, political issues are there, sanctioning of the roads or the road projects. We don't have the clearance from our Maharashtra Pollution Control Board or from the Central Environmental Policy, environmental agencies. Okay, there are some land issues, some political issues, there are so many issues regarding the construction activities. Okay, then can we reduce the traffic if we go with the other modes of transportation like your railways, metros, monorails and all other? Yes, but the biggest advantage, as we have discussed previously also, is nothing but road
ways are the only mode of transportation which are going to provide us the door-to-door service. Door-to-door service. And that is not going to happen in case of your other modes of transportation. You have to use the roadways only to go to the airport, to go to your seashore, that is for waterways, or to go to the railway station, we require the roadways. Okay. So that may not be the feasible solution. Yes, you can use the alternative resources depending on your financial conditions as well as the your destination points also. Okay, if it is possible, directly you can go with the railways also. Okay, then increasing existing infrastructure capacity. Yes, whatever the infrastructure capacity, infrastructure we built, okay, we have built, we can increase their capacity. That is, whatever the roads which are available right now, yes, we can increase their capacity. Lane capacity also we can increase. By which medium? Yes, by using the intelligent transportation system, this can be happened. By using intelligent transportation system, this can be happened. Now, what is ITS or the intelligent transportation system? Okay, now before proceeding towards, let me give you one example. Okay, if you want to consider a case of Mumbai city. Okay, if you want to go from Kanjur Marg, that is from IIT Bombay to the CST, if you go with the roads, by using the roadways, you require more than 2 hours at least. Okay, in that heavy traffic conditions in the Mumbai. Okay, around 2 hours, at least 2 hours or one and a half hours is required if less traffic is there. Okay, and the fuel that you are going to consume is a bit more than 100 200 rupees you need to spend. Okay, but if you go with the railway, that is the local from Kanjur Marg to CST, what you require, the ticket amount is just 10 rupees. Okay, you can't believe the ticket amount is just 10 or 15 rupees, chalo, max to max. I have traveled at that time, that ticket price is just 10 rupees. So in 19 only. So, and just you require half an hour or around 45 minutes you require to go there. So there are some cases or there are some situations where we always prefer the different modes, like your railways are there, like local railways are there. Okay. Like Mumbai city, Bangalore cities, or the such metro cities, we always prefer railways also along with the roadways. Okay, along with the roadways. ITS, let's move towards our point of discussion. What is ITS? Intelligent transportation system. It's an application of the IoT, that is Internet of Things. Okay, it's a what can I say? It's an application related to computer science engineering, ITS, Internet of Things. Okay, and Internet of Things, this our ITS is nothing but the application of this IoT. Okay, so what is ITS? It is an integrated application of the advanced technologies using the electronics. See the definition or read it carefully. ITS is nothing but the integrated application of the advanced technologies using the electronics, computers, communication, and sensing devices in transportation system, that is very important to increase or to improve the efficiency and the safety of the road users. Okay, now how it works, what are the benefits, let's discuss at first. It will produce the secure, safe, and comfortable movement for the road users. It will going to reduce the delay and congestion. जे काय उशीर होतो किंवा जे काही ट्रॅफिक कंजेशनचा प्रॉब्लेम तुम्ही बघताय रोड साईडवरती तो तुम्ही रिड्यूस करू शकता. यू आर गोइंग टू रिड्यूस द ट्रॅव्हल टाइम ऑल्सो. यू आर गोइंग टू रिड्यूस द वेटिंग टाइम ॲट द सिग्नल्स बाय युजिंग सम सिग्नल ऑप्टिमायझेशन टेक्निक्स. ओके, म्हणजे घरातून निघाल्यानंतर चार जरी सिग्नल असले तरी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही सिग्नलला येताय त्यावेळेस तुम्हाला ग्रीन सिग्नलच दिसतंय. ठीक आहे, असं होत नाही की प्रत्येक वेळी तुम्हाला सिग्नल लागला तिथे तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटं थांबावं लागतं. सो दॅट कन्सेप्ट वी कॉल्ड इट एज कन्सेप्ट ऑफ सिग्नल ऑप्टिमायझेशन. ठीक आहे, सिग्नलचा टाइम तुम्ही ऑप्टिमाइज करत असता. काय करत असताय? सिग्नलचा टाइम तुम्ही ऑप्टिमाइज करत असताय. सो वेटिंग टाइम ऍट द सिग्नल्स वी कॅन रिड्यूस द क्यू लेंथ ऍट द सिग्नल्स. इफ वेटिंग टाइम इज रिड्यूस ऑटोमॅटिकली क्यू लेंथ विल गेट रिड्यूस. क्यू लेंथ म्हणजे जे सिग्नलला लांबच लांब किंवा टोल नाक्यावरती जी लांबच लांब अशी रांग पाहता ना तुम्ही, ठीक आहे, ती रिड्यूस करू शकता. फ्युअल कन्झम्पशन तुम्ही रिड्यूस करू शकता. एअर पोल्युशन तुम्ही रिड्यूस करू शकताय. ओके, सो ऍक्च्युली आयटीएस ह्या शब्दाचा अर्थ आतापर्यंत तुम्हाला काय समजलं?
आयटीएस या शब्दाचा अर्थ आतापर्यंत तुम्हाला काय शब्द समजला? बघा मराठीमध्ये सांगतो तुम्हाला, आयटीएस म्हणजे हे एक असं ऍप्लिकेशन आहे किंवा असं एक क्षेत्र आहे आपल्या हायवे इंजिनिअरिंग मधलं किंवा ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग सिस्टीम मधलं, की ज्यामध्ये आपण लेटेस्ट टेक्निक्स वापरतो. मग लेटेस्ट टेक्निक्स कुठले आहेत ठीक आहे, याची काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. लगेच तो कन्सेप्ट काय आहे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही गाडी ड्राईव्ह करत असताना गुगल मॅप यूज करता, बरोबर आहे, मोबाईलमध्ये. हे गुगल मॅप काय करतं रे? गुगल मॅप काय करतं? तुम्हाला ज्या अननोन प्लेसला जायचं असेल, जर तुम्हाला एखाद्या अननोन प्लेसला जायचं आहे, तुम्हाला माहिती नाही, अशा ठिकाणी ते गुगल मॅप तुम्हाला बरोबर घेऊन जाऊ शकतो, बरोबर आहे. तुम्ही रोड साईड वरती ज्यावेळेस गुगल मॅप चालू करता, त्यावेळेस ते तुम्हाला दिशा दाखवतं की तुम्हाला 100 मीटर सरळ जायचं आहे, त्यानंतर 10 मीटर डावीकडे वळायचं आहे, त्यानंतर परत एक चौक लागेल, त्या चौकाच्या पुढे तुम्हाला परत 50 मीटर जायचं आहे, तिथून पुढे राईट हँड साईडला तुम्हाला टर्न घ्यायचं आहे, ठीक आहे. अशी ती गुगल मॅप तुम्हाला इन्फॉर्मेशन देतं. मग ही गुगलकडे कशी इन्फॉर्मेशन आली रे? गुगलकडे कशी इन्फॉर्मेशन आली की बाबा तुम्हाला असं सरळच जायचंय, मग राईट हँड साईडला किंवा लेफ्ट हँड साईडला टर्न घ्यायचा? यस, दॅट सिस्टीम इज बेस्ड ऑन द सॅटेलाइट नेव्हिगेशन, अँड दिस पार्ट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ युअर आयटीएस. जर तुम्हाला आयटीएस काय हे जर समजून घ्यायचं असेल, तर गुगल मॅप हे एक त्याचं सुंदर उदाहरण आहे. काय अरे लेटेस्ट टेक्निक आहे ना जी तुम्ही तुमच्या मोबाईल वापरताय. जर तुमच्या प्रवासादरम्यान तुम्हाला कुठे अननोन प्लेसला जायचं, तुम्हाला डिस्टन्स माहिती नाही आहे, तुम्हाला डिस्टन्स सुद्धा गुगल मॅपवरती कळतं. तुमच्या घरापासून त्या अननोन प्लेसचं डिस्टन्स किती आहे, जर तुम्ही फोर व्हीलरने जाताल तर किती वेळ लागेल, टू व्हीलरने जाताल किती वेळ लागेल, रेल्वेने जाताल किती वेळ लागेल, सर्व काही त्या गुगल मॅपवरती निर्देशित होतं. तिथल्या वेदर कंडिशन्स तुम्हाला इथं बसल्या कळू शकतात, बरोबर आहे, किंवा कुठे ट्रॅफिक कंजेशन आहे हे, किंवा गुगल मॅप हे बी सांगतो तुम्हाला फलटण मार्गे तुम्हाला किती वेळ लागू शकतो. सो व्हॉट दे आर युझिंग, दे आर युझिंग सम सॅटेलाइट नेव्हिगेशन सिस्टम, दे आर युझिंग सम ऍडव्हान्स सिस्टम्स, ओके, दे आर युझिंग सम ऍडव्हान्स सिस्टम्स विच आर युज्ड इन अवर ट्रान्सपोर्टेशन. CCTV, the best example, another best example to know ITS. Okay, CCTV हा एक ITS मधलाच पार्ट आहे, इंटेलिजंट ट्रान्सपोर्टेशन सिस्टम. तुमची इमेज कॅप्चर होते बघा, गाडीची इमेज कॅप्चर होते CCTV मध्ये, बरोबर आहे. कुठल्या नंबरची गाडी आहे तुम्ही बघितलं असेल मुव्हीज मध्ये किंवा ऍट रिअल लाईफ ऑल्सो, ठीक आहे. CCTV कॅप्चर करत असते सर्व मुवमेंट्स, ठीक आहे. त्यानंतर अजून एक सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल देतो जे लेटेस्ट आहे सध्या, ते आहे तुमचं फास्टॅग. आता सर्वांना माहिती आहे हा शब्द फास्टॅग. टोल नाक्यावरती टोल पे करण्यासाठी आपल्याकडे लांबच लांब रांगा लागतात, 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर सारख्या, बरोबर आहे. मग ह्या रांगा किंवा हे जो टाइम जातोय टोल नाक्यावरती, तो रिड्यूस करण्यासाठी ही फास्टॅग सिस्टीम डेव्हलप करण्यात आली. काय रे, तर फास्टॅग मध्ये क्यू आर कोड असतो, तो फास्टॅग तुमचं जे स्टिकर आहे तुमच्या फोर व्हीलरच्या हेडलाईट जे वरची काच आहे तिथे तुम्हाला लावायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही टोल नाक्यापाशी येत आहे, टोल नाक्यापाशी ऑटोमॅटिक जे सेन्सर्स असतात ते कॅप्चर करतात, तो फास्टॅगचा क्यू आर जो आहे तो कॅप्चर होतो. कॅप्चर झाल्यानंतर तुमच्या गाडीसाठी किती टोल लागणार आहे, तो टोल तुमचं जे काय ते फास्टॅग साठी जे अकाउंट जे आहे त्यातून ते पैसे डेबिट होतात आणि तुम्हाला तिथे थांबण्याची गरज पडत नाही. तुम्हाला तिथे थांबण्याची गरज नाही पडत. तुम्हाला मोबाईलवरती मेसेजही येत असेल की तुम्ही इतका इतका टोल पे केलेला आहे युझिंग द फास्टॅग सिस्टीम. ते तुमच्या अमाऊंट जे काय अमाऊंट तुम्ही पे केलेले असते त्यामधून तो डेबिट होतो, ठीक आहे रे. एक ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी ते वापरतात, क्यू आर कोड सिस्टीम वापरतात, ठीक आहे. क्यू आर कोड सिस्टीम हे काय आहेत, हे सगळे आयटीएसचे ऍप्लिकेशन आहेत, इंटेलिजंट ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम. त्या शब्दातच त्याचा अर्थ दडला, इंटेलिजंट ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम, दॅट मीन्स मॉडर्न सिस्टीम वी आर युझिंग फॉर अवर हायवे पर्पज, ओके. मग ह्या आयटीएसचे वेगवेगळे एरियाज कुठले आहेत, या आयटीएसचे वेगवेगळे एरियाज कोणते कोणते आहेत? पहिला एरिया आहे ऍडव्हान्स ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम, ऍडव्हान्स ट्रॅव्हलर इन्फॉर्मेशन सिस्टीम, ऍडव्हान्स व्हेकल कंट्रोल सिस्टीम, ऍडव्हान्स पब्लिक ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम, कमर्शियल व्हेकल ऑपरेशन्स, इमर्जन्सी मॅनेजमेंट सिस्टीम, इलेक्ट्रॉनिक पेमेंट, ठीक आहे. आता काही छान पिक्चर्स दाखवतो तुम्हाला, आयटीएस सगळं लक्षात येईल सुंदर पद्धतीने, ठीक आहे. ओनली बाय युझिंग द पिक्चर्स, ओके. हा, समबडी हॅज पुट इंटरेस्टिंग डाऊट सर, इफ देर इज नो मनी इन फास्टॅग अकाउंट, ठीक आहे, यू हॅव टू पे द डबल अमाऊंट ऑफ युअर टोल, ओके. नाव इट इज मॅन्डेटरी, इफ यू डोंट हॅव द फास्टॅग यू आर नॉट अलाउड टू ट्रॅव्हल ऑन दॅट रोड, ओर इफ यू वॉन्ट टू ट्रॅव्हल इट यू हॅव टू पे द डबल अमाऊंट ऑफ युअर टोल, ओके. आय थिंक दॅट सम रेग्युलेशन दे हॅव ड्राफ्टेड, ओके. आय विल नॉट मेक एनी कमेंट ऑन दॅट बिकॉज आय डोंट रिअली डोंट नो वॉट काइंड ऑफ पेनल्टी इज हॅव्हिंग इफ यू डोंट हॅव द फास्टॅग. I think they have given extension for many times to for all the four wheelers, okay, for the fast track facilities, but the penalty right now I am unaware how much penalty you have to pay, okay.
So these are the sub areas of our intelligent transportation system. Okay. Still, if you have any doubt, you can put it in the chat box also. I am checking the chat box regularly. Now let us discuss the first traffic management system. Okay, advanced traffic management system, ATMS. Traffic manage करायचे आहे तुम्हाला. याचे objectives काय काय आहेत बघा. Objectives आहेत, we can increase the we have to increase the average travel speed. We have to reduce the vehicle delays, decrease the average travel time, reduce the number of collisions, reduce incident duration, then reduce secondary incidents or improve the driver's response. Okay, some objectives. See, dear students, we are not going in detail about all the ITS areas. You are having very small part for your syllabus. Okay, what is ITS actually? Okay, so I will give the maximum exposure from my side, but not going to waste so much in detail. Okay, second is nothing but the advanced traveler information system. Just read the definition, just read the meaning of that area. Advanced ट्रॅव्हलर इन्फॉर्मेशन म्हणजे जो व्यक्ती ऍक्च्युअली गाडी चालवतोय त्याची इन्फॉर्मेशन तुम्ही कॅप्चर करू शकता. ठीक आहे, कशी कॅप्चर, काय त्याचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. इट हेल्प्स अस टू डिसाइड द टाइम ऑफ डिपार्चर, मोड अँड रूट टू बी युज्ड. जसं मी तुम्हाला सांगितलं, गुगल मॅपमध्ये एक्झॅक्टली तुम्हाला माहिती कळते की तिथल्या वेदर कंडिशन कशा आहेत, तुम्ही कुठला रूट फॉलो केला पाहिजे, कुठला रूट हा शॉर्टेस्ट रूट आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, तुम्ही कधी निघू शकताय तुमच्या जर्नीसाठी. सो एव्हरीथिंग जसं तुम्ही स्क्रीनवरती पण पाहताय. ठीक आहे, की गुगल मॅप तुम्हाला इन्फॉर्मेशन देते, रोड इज क्लोज्ड. ठीक आहे, किंवा एक डिस्टन्स आहे कोट्टयम टू चेन्नगूर, दॅट इज 48 मिनिट्स 36 किलोमीटर्स तुम्हाला डिस्टन्स आहे आणि 48 मिनिट्स तुम्हाला लागणार आहेत. फास्टेस्ट रूट, ट्राफिक कशी आहे, युजुअल ट्राफिक आहे म्हणजे रेग्युलर ट्राफिक आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते इफ यू आर युझिंग गुगल मॅप. ठीक आहे, त्यानंतर रूट गायडन्स, तोच तुमचा गुगल मॅपचा अजून एक त्याचा पर्पज आहे. ठीक आहे, वन ट्रिप ड्रायव्हर इन्फॉर्मेशन सिस्टीम, यामध्ये तुम्हाला तुमच्या ड्रायव्हर इन्फॉर्मेशन किंवा त्या व्हेकलचे डिटेल्सही मिळतात तुम्हाला. ठीक आहे, कशा पद्धतीने, त्याचं अजून एक ऍप्लिकेशन आहे, पार्किंग इन्फॉर्मेशन. जर तुम्ही एखाद्या अननोन ठिकाणी जाताय, तिथे पार्किंग अलोकेट केलेलं असतं, मग पार्किंगची सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन कळते. म्हणजे त्या पार्किंग प्लेसला किती जागा, किती कॅपॅसिटी आहे. सपोज 100 व्हेकल मी पार्क करू शकतोय, 100 पैकी सध्या किती पार्क आहेत आणि किती रिकामे आहेत, याची सुद्धा इन्फॉर्मेशन कळते. इतकी टेक्निक ऍडव्हान्स झालेले आहेत आपल्याकडे. ठीक आहे, आपण ऍक्च्युली युज करत नाही. फक्त एकच आहे ड्रॉबॅक आयटीएस मधला, हे जे काही ऍप्लिकेशन्स आहेत. ठीक आहे, आयटीएसचे वेगवेगळे, दीज आर कॉस्टलियर वन, दीज आर नॉट इकॉनॉमिकल, दीज आर समोट कॉस्टलियर वन, बट दीज आर इम्प्लिमेंटेड इन फ्यू सिटीज ऑफ महाराष्ट्र ऑल्सो. यू जस्ट टेक द एक्झाम्पल ऑफ नागपूर. ओके, एक्झाम्पल ऑफ नागपूर इज देअर, मुंबई इज देअर, पुणा इज देअर, दे आर युझिंग आयटीएस टेक्नॉलॉजी. ओके, देन पब्लिक ट्रान्सपोर्टेशन इन्फॉर्मेशन, as you can see such a real time displays. Railway station madhe gelay kadhi baghitle, jyavas tumhi railway ne cha jat asta, railway station la alyavarti kutli gaadi kutla platform varti kiti vasta yenar aahe, kutli gaadi kutla platform varti kiti vasta yenar aahe, yachi detail information ta screen varti dileli aste. Ta screen la kay mhantla jato, ta real time displays. हे काय आहेत, हे आयटीएस चेच एक ऍप्लिकेशन आहेत. इलेक्ट्रॉनिक्स फील्ड तुम्ही तिथे नॉलेज युज केलेलं आहे. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक्सचे डिव्हायसेस युज करताय किंवा त्यांचे काही कन्सेप्ट त्यात युज करताय आणि तिथे कोड केलेले असतात ते सिस्टम्स. ठीक आहे, की बँगलोर न्यू दिल्ली कन्याकुमारी एक्सप्रेस विल अरेव्ह ऍट प्लॅटफॉर्म नंबर 2 एक्झॅक्टली ऍट 6 PM. मग त्याच्यामध्ये सुद्धा किती वैशिष्ट्य आहे बघा. जो तुमचा सपोज तुमचा बोगी नंबर 2 असेल, ठीक आहे, बोगी नंबर 2 असेल, तर एक्झॅक्टली तुमच्या ट्रेनचा बोगी नंबर 2 आणि प्लॅटफॉर्मचा बोगी नंबर 2 जो तिथं तो डिस्प्ले असतो ना, बोगी नंबर 2 एक्झॅक्टली तुमची ट्रेन तिथे स्टॉप होती, इतकी अॅक्युरेसी ते मेंटेन करतात. थोडंफार इकडे तिकडे होतं असं म्हणणार नाही मी प्रत्येक केसमध्ये, बट दे आर ट्राईंग टू अचीविंग दॅट मच ऑफ अॅक्युरेसी ओनली बाय युझिंग दिस लेटेस्ट टेक्निक्स. ओके, लाईक युअर रिअल टाइम डिस्प्लेअर्स ऑल्सो. देन ऍडव्हान्स व्हेकल कंट्रोल सिस्टीम, व्हेकल कंट्रोल सिस्टीम. ओके, ॲज द नेम इंडिकेट्स वी विल कम टू नो, वी हॅव टू कंट्रोल द व्हेकल वेन यू आर ड्रायव्हिंग. ओके, सी दिस इज बेस्ट एक्झाम्पल, नाईट विजन कॅमेरा तुमच्या 4-व्हीलरला असतो बघा, नाईट विजन कॅमेरा. बघा त्याचा डिस्प्ले ज्यावेळेस तुम्ही बघताय, अंधारामध्ये ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवताय, समोरचा व्यक्ती किती अंतरावरती आहे. जर तिथे लाईट नाही, कदाचित तुमच्या गाडीचे लाईट वर्किंग होत नाही प्रॉपरली. ठीक आहे, आणि अशा केसमध्ये जर समोर एखादा व्यक्ती असेल किंवा एखादा ऑब्जेक्ट असेल तर तो किती डिस्टन्स वरती आहे हे सुद्धा तुम्हाला कळतं नाईट विजन कॅमेराने. ठीक आहे, हेडलॅम्पला बसून. त्यानंतर आहे आपल्याकडे ड्रायव्हरलेस व्हेकल्स आल्यात आजकाल. ठीक आहे, ऑटोमॅटिक व्हेकल्स,
ड्रायव्हरची गरजच नाही आहे. व्हॉट दे आर युझिंग, दे आर युझिंग रडार्स, लेजर्स, जीपीएस ऑर दी सेन्सर, कॉम्प्युटर विजन टेक्निक्स, लेटेस्ट टेक्निक्स, ठीक आहे, ज्याला ऍटो ड्रायव्हर सिस्टम असं म्हटलं जातं, और ऍटोमॅटिक व्हेकल्स. ड्रायव्हरची गरज नाही, ऍटोमॅटिक व्हेकल ट्रॅव्हल करते विदाऊट ह्युमन इन. ओके, या शायद ऍटोमॅटिक व्हेकल्स, ड्रायव्हरची गरज नाही, ठीक आहे. कोलिजन अवॉइड करण्यासाठी तुम्ही सेन्सर बसवलेले असतात तुमच्या गाडीमध्ये, हे तर खूप लेटेस्ट टेक्निक आहे आणि तुम्ही खूप साऱ्या ठिकाणी बघितले तुमच्या फोर व्हीलर्स मध्ये जर कोणाकडे असेल तर, ठीक आहे. कोलिजन अवॉइडन्स, ते कॅमेरा असतं बघा, स्क्रीन बसवलेले असतं, ठीक आहे. त्या स्क्रीन मध्ये एक्झॅक्टली दिसतं पाठीमागचा ऑब्जेक्ट, आपला जो रिअर एंड आहे ना आपल्या गाडीचा, पाठीमागचा ऑब्जेक्ट किती डिस्टन्स वरती. एखादा दगड जरी असेल तरी पण तुम्हाला स्क्रीनवरती कळते की तो दगड 6 मीटर लांब आहे, 2 मीटर लांब आहे, 1 मीटर लांब आहे, इतकं डिटेल इन्फॉर्मेशन कळू शकते आपल्याला, ठीक आहे. रिअर एंड असतील किंवा हेड ऑन असतील, ठीक आहे, हे सेन्सर्स किंवा त्या सिस्टम्स डेव्हलप केलेले आहेत आपल्या फोर व्हीलर्स मध्ये, ठीक आहे. कॅमेराज आहेत, सॅटेलाइट नेव्हिगेशन सिस्टम युज करतात ते बेसिकली, ठीक आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला एखादी गाडी समोर आहे तर डेंजर ऑफ कोलिजन, ठीक आहे, तुम्हाला एक्झॅक्टली कळतं ह्या दोन गाड्यांमध्ये डिस्टन्स किती आहे, मग तुम्ही ब्रेक अप्लाय करायचे किंवा नाही हे तुम्हाला लगेच लक्षात येईल, ठीक आहे. रेअर एंड कोलिजन ज्याला म्हटलं जातं, किंवा इव्हन इन हेड ऑन कोलिजन ऑल्सो, ठीक आहे, हेड ऑन कोलिजन ऑल्सो यू कॅन अप्लाय दिस टेक्निक्स. लेन डिपार्चर वॉर्निंग, जर तुम्ही जसं पुणे मुंबईच्या एक्सप्रेस वे वरने जात असताल, एक्सप्रेस वे वरती लेन फॉलो करणं हा एक महत्वाचा रूल असतो. एका लेनवरतून दुसऱ्या लेनवरती जाताना डायरेक्ट तुम्ही गाडी वळू शकत नाही, आधी तुम्हाला बघावं लागेल, कारण प्रत्येक लेनमध्ये जी गाडी आहे 100 ते 120 स्पीडने चालते, ठीक आहे. मग लेन ज्यावेळेस तुम्ही एका लेनपासून दुसऱ्या लेनवरती जाणार आहात, आधी तुम्हाला बघावं लागतं की पाठीमागून गाडी येते का नाही फास्ट. यासाठी तुमचे लेन डिपार्चर वॉर्निंग्स तुम्ही यूज करू शकता की जे गाडीच्या या पोझिशनमध्ये बसवलेले असतात, ठीक आहे, जी पोझिशन तुम्हाला पिक्चरमध्ये दिसते एक्झॅक्टली, ठीक आहे, की आपण लेन क्रॉस करायला पाहिजे किंवा नाही, ठीक आहे. ते लगेच सिग्नल दाखवतो तुम्हाला लेन क्रॉस करू नका, पाठीमागून गाडी फास्ट येते, पाठीमागून व्हेकल येते, ठीक आहे. सो सच ऍडव्हान्स टेक्निक्स वी हॅव डेव्हलप, ठीक आहे, ब्लाइंड स्पॉट, ऍक्सिडेंट स्पॉट डिटेक्ट करण्यासाठी. त्यानंतर आहे इंटरसेक्शन कोलिजन अवॉइडन्स, ह्याचे चौक असतात आपल्याकडे, सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट इकडे होतात, इकडून येणारी गाडी फास्ट असते, इकडून चारही दिशेने येणाऱ्या गाड्या फास्ट असतात, कोणालाच माहित नसतं कुठून गाडी कोणती येते. या केसमध्ये समोर या गाडीला इकडून या दोन्ही बाजूने येणाऱ्या गाड्यांचा, ठीक आहे, कोणत्या गाड्या येतात की त्याचा किती स्पीड आहे ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कळू शकते इंटरसेक्शन कोलिजन अवॉइडन्स मध्ये, ठीक आहे. त्यानंतर प्री क्रॅश, तुमचा एअर बॅग, हे पण काय रे ट्रान्सपोर्टेशन सिस्टम मधला एक महत्वाचा भाग आहे, तुमच्या गाडीच्या सेफ्टीसाठी तुम्ही युज करू शकता, ठीक आहे. एअर बॅग्स, मग एअर बॅग्स तुम्हाला कधी ओपन करायला पाहिजे का, हे सगळी इन्फॉर्मेशन तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा येऊ शकते. सीट बेल्ट वॉर्निंग, डोअर ओपन वॉर्निंग, तुम्हाला कसं कळतं बरं गाडीचा डोअर ओपन आहे, कळतं की नाही. ज्यावेळेस तुम्ही फोर व्हीलर मध्ये बसता, गाडीचा दरवाजा उघडा राहिला, लगेच ड्रायव्हर सांगतो अरे गाडीचा दरवाजा उघडा, कुठला तरी दरवाजा व्यवस्थित बसलेला दिसतो, का बरं, ही कम टू नो अबाउट दिस थिंग्स, ओके, दे आर युझिंग सम लेटेस्ट टेक्निक्स. ओव्हर स्पीड असेल, लेस स्पीड असेल, एव्हरीथिंग. पब्लिक ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम, यामध्ये आहे जीपीएस, की जे मॅन्डेटरी आहे, तुम्ही स्कूल बसेसमध्ये वगैरे बघितलेलं आहे, जीपीएस मॅन्डेटरी आहे आता सर्वत्र, ठीक आहे. तुमची पोझिशन कळू शकते, तुमची गाडी कुठे आहे सध्या एक्झॅक्टली, ठीक आहे. पब्लिक ट्रान्सपोर्टेशन मध्ये ते सगळीकडेच वापरतात जीपीएस, ठीक आहे. त्यानंतर आहे शेअर ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट, हे आपल्याकडे वापरत नाही एवढ्या प्रमाणात, तुम्ही वापरू शकता. व्हॉट्सअप वरती सुद्धा होतं लोकेशन शेअरिंग, यु नो इफ यू यूज इट, ठीक आहे. लोकेशन शेअर करता येतं आणि लोकेशन शेअर केल्यामुळे तुम्हाला एखादा जो ऑब्जेक्ट आहे, अननोन ऑब्जेक्ट आहे, तो तुम्ही फाइंड आउट करू शकता. जर तुम्ही एखाद्या सपोज तुम्ही हैदराबाद मध्ये जाताय आणि यू नेव्हर नो तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आहे, खूप हेवीली क्राऊडेड एरिया आहे, अशा ठिकाणी त्या समोरच्या व्यक्तीने जर तुम्हाला लोकेशन शेअर केली तर त्या लोकेशन शेअरवरून सुद्धा तुम्ही एक्झॅक्टली त्या डेस्टिनेशन पर्यंत जाऊ शकता, ठीक आहे. कमर्शियल व्हेकल ऑपरेशन्स, दे आर युझिंग द सॅटेलाइट ऑर दी सॅटेलाइट नेव्हिगेशन सिस्टीम, ओके. आपल्याकडे स्कॅनर्स आहेत बघा, हे जे मोठमोठे पोर्ट्स आहेत ना आपल्या भारतामध्ये, ठीक आहे, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट किंवा इतर काही, कुठला समुद्राद्वारे कोणते वाहतूक होती, कुठला माल आलेला आहे त्याचा, त्यानंतर ती गाडी कुठल्या शहरामध्ये जाणार आहे, सगळी इन्फॉर्मेशन स्कॅन होते आपल्याकडे, ठीक आहे. 10 किलोमीटर रेडियस त्याची रेंज आहे, त्या पर्टिक्युलर व्हेसलमध्ये किंवा त्या जहाजामध्ये कुठला माल आणण्यात येत आहे हे सुद्धा कळतं आजकाल, इतक्या सिस्टम्स डेव्हलप झालेल्या आहेत, ठीक आहे. आणि त्याला बायपास पण आहे असं काही नाही, ठीक आहे.
त्यानंतर आहे इमर्जन्सी मॅनेजमेंट सिस्टीम, इथे कॉल बॉक्सेस तुम्ही यूज करू शकता, ठीक आहे. इलेक्ट्रॉनिक पेमेंट, जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं, फास्टॅग बेस्ट एक्झाम्पल आहे आपल्याकडे, ठीक आहे, आयटीएस फास्टॅग. टेक्नॉलॉजीज काय काय वापरतात आयटीएस मध्ये, मॉडर्न रेडिओ मॉडेम कम्युनिकेशन सिस्टीम आहे, ठीक आहे. ऑल दीज आर रिलेटेड विथ द इलेक्ट्रॉनिक्स फील्ड, सो वी विल जस्ट डिस्कस फ्यू ऑफ देम, नॉट इन डिटेल. रडार वापरतात, जीपीएस वापरतात, जीआयएस वापरतात, सॅटेलाइट नेव्हिगेशन सिस्टम्स वापरतात, ठीक आहे. हे पहा, सेन्सिंग टेक्निक्स आहे ऑब्जेक्ट सेन्सिंग करण्यासाठी. त्यानंतर तुम्ही ट्रॅफिक, ऑटोमॅटिक ट्रॅफिक काउंटर आहे आपल्याकडे, ट्रॅफिक काउंटिंग होतं ऍक्च्युली, ठीक आहे. एखाद्या स्पेसिफिक रूटवरती किती व्हेकल्स प्लाय झाल्यात एका तासात, दोन तासात, किंवा त्या स्पेसिफिक ड्युरेशनमध्ये, हे सुद्धा तुम्ही काउंट करू शकता ऑटोमॅटिक ट्रॅफिक काउंटरमध्ये, ठीक आहे. त्यानंतर व्हिडिओ व्हेकल डिटेक्शन, हा तुम्ही कन्सेप्ट बघितला असेल इन मूवीज ऑल्सो, सीसीटीव्ही त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे, व्हिडिओ व्हेकल डिटेक्शन, ठीक आहे. सीसीटीव्ही, ब्लूटूथने सुद्धा डिटेक्ट करू शकता तुम्ही ऑब्जेक्ट एखादा, ठीक आहे, ब्लूटूथने सुद्धा. त्यानंतर आहे एक प्रोजेक्ट आहे आपल्या भारतामध्ये, असं सर्वत्रच आहे, एक एक्झाम्पल इथं दिलेलं आहे ॲडव्हान्स ट्रॉफिक मॅनेजमेंट सिस्टीमचं, ठीक आहे. इथे दिलेलं आहे बघा, रिड्यूस स्पीड झोन, स्पीड किती पाहिजे तर 45 किलोमीटर पाहिजे स्पीड, म्हणजे इथे तुम्हाला स्पीड हा कमीच करावा लागणार गाडीचा, ठीक आहे. जसं तुम्हाला सांगितलं तुम्ही सीसीटीव्ही तुम्ही वापरू शकताय. त्यानंतर खूप सारे आहेत, देर आर सो मेनी, ऑटोमॅटिक ट्रॅफिक काउंटर हे इन्स्ट्रुमेंट तुम्ही वापरताय, ठीक आहे. सीसीटीव्ही सर्वांना माहिती आहे, सर्वेलन्स साठी तुम्ही यूज करताय. व्हिडिओ इन्सिडेंट डिटेक्शन सिस्टीम, ठीक आहे. कुठली जर व्हेकल रॉंग डायरेक्शन मध्ये जात असेल तर त्या केसमध्ये तुम्ही हे यूज करू शकताय, ठीक आहे. त्यानंतर एखादा ऑब्जेक्ट येत असेल मध्ये तर त्यासाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकताय. व्हेकल ऍक्च्युएटेड स्पीड डिस्प्ले, तुमच्या गाडीचा ऍक्च्युअल स्पीड किती आहे हे सुद्धा स्कॅन होतं, ठीक आहे. हे सुद्धा स्कॅन होऊ शकतं, तुम्हाला लगेच कळतं, त्या ट्रॅफिक डिपार्टमेंटला लगेच कळतं कुठली गाडी कितीच्या स्पीडने येते. आपल्या भारतामध्ये कमी प्रमाणात आहे, कारण हे कॉस्टलियर टेक्निक्स आहेत, ठीक आहे. इतक्या पण स्वस्त नाही, इतक्या त्या लगेच इम्प्लिमेंट करू शकतो आपण. ईसीबीज, ईसीबीज आपल्याकडे बघायला भेटतील तुम्हाला, रोड साईड ईसीबीज, वॉर्निंग साईन असतात हे रिअल टाइम डिस्प्लेस, हे सुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. गाडी गाव पुढे आहे वगैरे वगैरे, ठीक आहे. त्यानंतर वेट इन मोशन, ठीक आहे. एखादा लोडेड ट्रक असेल तर लोडेड ट्रक किती लोडेड आहे हे सुद्धा तुम्हाला कळू शकतं, ठीक. डायरेक्टली त्यांना किती लोड कॅरी केलेलं आहे, 40 टन 50, अँड इफ इट इज ओव्हरलोडेड, इफ इट इज ओव्हरलोडेड यू कॅन सजेस्ट देम टू रिड्यूस देअर लोड्स. कारण भारतामध्ये सगळं ऍक्सिडेंट मधला हा एक महत्वाचा कॉन्ट्रीब्युटर आहे, ओव्हरलोडेड व्हेकल्स. 30 टन कॅपॅसिटी असते, 40 टन 50 टन, आता हे उसाची ट्रॉली तुम्ही बघताय कितीतरी तो लोड अप्लाय केलेला असतो त्या उसाच्या ट्रॉलीज वरती. आय थिंक मोर दॅन देअर कॅपॅसिटी, मोर दॅन देअर कॅपॅसिटी, ठीक आहे. तर असं ओव्हरलोडिंग नकोय. ओव्हरलोडिंग एक तर तुम्ही व्हेकलचा परफॉर्मन्स खराब होतो, ठीक आहे. दुसरी गोष्ट, ऍक्सिडेंट साठी सगळ्यात प्रमोट करणाऱ्या गोष्टी त्या, खूप मेजर ऍक्सिडेंट होऊ शकतात ओव्हरलोडेड व्हेकल्समुळे. त्यानंतर आहे मेट्रोलॉजिकल डेटा सिस्टीम, तिथले वेदर कंडिशन्स किंवा इतर गोष्टींबद्दल माहिती तुम्हाला मिळू शकते, ठीक आहे. ऑटोमॅटिक ट्रॅफिक काउंटर, मी जसं सांगितलं नंबर ऑफ व्हेकल्स तुम्ही काउंट करू शकता. यस, दॅट इज ऑल अबाउट. येस, दिस इज अगेन रेड लाईट व्हायोलेशन डिटेक्शन, ओके, आर एल व्ही डी सिस्टीम. वॉट डज इट डू? इट डिटेक्ट्स अँड स्टोर द रेड लाईट जम्पिंग व्हेकल्स, ठीक आहे. It detects and stores the red light jumping vehicles, reduces accidents at an intersection by the enforcement. How it works? ठीक आहे. एखाद्या गाडीचा रेड लाईट केलेला आहे, ठीक आहे. गाडीनं सांगितलंय समोरून, समोर चालणाऱ्या गाडीने की ब्रेक अप्लाय झालेला आहे, रेड लाईट दिसतोय, आणि तरी पण तुम्ही त्याला ओव्हरटेकिंग करण्याचा प्रयत्न करताय किंवा काही इतर गोष्टी करताय, तर वी कॅन डिटेक्ट व्हॉट कॅन से व्हेकल्स ऑल्सो, ओके. सेफ्टी मेजर्स तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता तुमच्या ह्याच्या रिलेटेड. आता इश्यूज काय आहेत भारतामध्ये, आपल्याकडे इश्यूज काय? पहिली गोष्ट आहे एक तर हाय इक्विपमेंट आणि मेंटेनन्स कॉस्ट, दुसरं आहे रेजिस्टन्स फ्रॉम द प्रोफेशनल ड्रायव्हर्स अँड युनियन्स. खूप लोकांचा विरोध असतो. आता स्कूल बसमध्ये मॅन्डेटरी जीपीएस वगैरे हे का बसवले? सुरक्षितेसाठी. बरेच लोक विरोध करतात, ठीक आहे. हॅकिंग असेल तो डेटा हॅक होऊ शकतो 100%. टेररिझम, लॅक ऑफ सॉरी हाय इक्विपमेंट अँड मेंटेनन्स कॉस्ट, अँड वन मोर इम्पॉर्टंट, लॅक ऑफ इंटरेस्ट अँड युजर अवेअरनेस. लोकांमध्ये तितका अवेअरनेस नाही, आणि हे एक महत्वाचं रिझन आहे. आपल्याकडे हेट्रोजिनियस ट्राफिक आहे, मोठी फोर व्हीलर असेल, डम्पर लोडर असेल, त्याच रोडवरती तुम्हाला बैलगाडी सुद्धा दिसू शकते, ठीक आहे. आपल्याकडे हेट्रोजिनियस ट्राफिक आहेत, नो लेन डिसिप्लिन, कुठले कोणी लेन फॉलो करत नाहीत, ठीक आहे. असं म्हणत नाही की सगळेच नाही, पण काही लोक करत नाहीत,
ठीक है. सो दैट इज ऑल अबाउट द इंट्रोडक्टरी पार्ट और द सम इंफॉर्मेटरी पार्ट रिलेटेड टू द आईटीएस. आई होप यू लाइक इट द वे आई हैव एक्सप्लेन्ड, बिकॉज दिस पार्ट इज ऑन वेरी शॉर्टर साइड एज फार एज योर सिलेबस इज कंसिडर्ड. बट माय थॉट इज टू गिव यू सम मोर एक्सपोजर, ओके, अलोंग विद द सिलेबस. सो एनी क्वेश्चंस, एनी क्यूरीज फ्रॉम योर साइड? The forum is open for everyone for the discussion purpose. Dear students, अच्छा पार्ट समझ लाए का? अधिक ही सांगा. Yes sir. Yes sir. Okay. या बद्दल काही शंका, काही प्रश्न असतील तर तुम्ही उपस्थित करू शकता. ठीक आहे, तुमच्या मनात काय अजून असेल तर. सी, आपल्या या आयटीचं अजून एक तुम्हाला एक्झाम्पल सांगतो मी. पुणे सगळ्यांना माहिती आहे, पुण्याला नर्स स्टॉप म्हणून एक एरिया आहे बघा. ऍक्च्युली तो एरिया काय करतो, वेगवेगळ्या एरियाजला कनेक्ट करणार आहे असं सेंट्रल एरिया. जसं तुम्हाला सोलापूरला सात रस्ता आहे का, तसं ते नळ स्टॉप भाग आहे पुण्यामध्ये. तर तिथे एक म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एक प्रोजेक्ट चालू आहे पीएमसीचा. बघा, पीएमसी सुद्धा एवढं डेव्हलप, एवढं टेक्नॉलॉजी वाप सगळ्याच ऑलमोस्ट. ठीक आहे, अँड कॉलनी ऑप्टिमायझेशन नावाचा कन्सेप्ट आहे, ACO म्हणते त्याला, अँड कॉलनी ऑप्टिमायझेशन. ठीक आहे, एक प्रोजेक्ट चालू की ज्यामध्ये काय होतं की एका सेंट्रल पॉईंट पासून, म्हणजे सपोज तुमचा सोलापूरचा सात रस्ता घ्या, मग ह्या सात रस्ता हा जो माझा पॉईंट आहे, या पॉईंट पासून वेगवेगळ्या पॉईंटला जाण्यासाठी सगळ्यात शॉर्टेस्ट आणि पॉसिबल रूट कुठला आहे, फिजिबल रूट कुठला आहे. ठीक आहे, हे फाइंड आउट एक मोठा प्रोजेक्ट चाललेला आहे तसा पुण्यामध्ये सुद्धा. ठीक आहे, असे खूप सारे ऍप्लिकेशन आहेत आयटीएसचे. काही शंका याबद्दल, अजून काही इंटरेस्टिंग फॅक्ट दॅट यू आर इंटरेस्टेड? Dear students, if there is no any doubt to anyone, then I will declare that your unit number 2 is ended here at this moment, and with that note we are going to start our unit number 3. Okay, that is related to the different aspect of our construction sector, building components. We are going to discuss it. Okay, so any doubt? Still, we are having how much time? We are having still 15 minutes for the discussion purpose. Any doubt to anyone? Yes, no. Shall we move forward? Shall we proceed? Shall we proceed for the chapter number 3? Yes, sir. Okay. Just a minute. Okay, let me share the new screen with you. Yeah, my screen is visible, na? Yes, sir. Yes, sir. Okay. So let's start the unit number 3, that is building components. Okay, building components. Now, basically, in this particular chapter, you are going to learn. And let me share you some things with you. Yes. We are going to discuss the basic building components, that is your substructure and the superstructure. So in the basic building components, again, we are having different parts. In the substructure, we are going to deal with the foundation part. In the superstructure, we are going to deal with the your
column, beam, slabs, and all other part, walls. Okay, these are your superstructural part. Okay, so before proceeding towards the this chapter, or have you seen the title, components of a building? Okay, so can you tell me, or can you define me the word building? What is a building actually? Then we can proceed further. Can you define this word building? What is a building? At first, you just tell me what is a building. Then we will start our discussion. What is a building? Can anyone define it? Can you define this word buildings? काय असणार आहे बिल्डिंग म्हणजे नेमकं काय असतं कशासाठी वापरता तुम्ही बिल्डिंग मला आधी हे सांगा मग आपण त्याची डेफिनेशन तयार करू कशासाठी वापरता बिल्डिंग इट्स अ बेसिक नीड करेक्ट आहे माणसाच्या ज्या तीन मूलभूत गरजा आहेत अन्न वस्त्र आणि निवारा सो निवारा दॅट इज शेल्टर For sheltering purpose, what we are using the structures, and that structure we called it as the buildings. So how can you define the building? So building is any structure which is constructed. Building is a structure which is constructed for whatsoever purpose, for whomsoever it may concern, but that is only used for the human habitation. Okay, that is only used by the human habitants. Okay, so the structure that we have constructed for whatsoever purpose, for whomsoever it may concern, and that has been utilized by the human habitants, or that has been utilized for the human habitation purpose, we called it as the buildings. Okay, we called it as a buildings. So basically there are two components, major components of the building. First we called it as the superstructure, second we called it as a substructure. Let us discuss one by one in detail. What is a substructure? So substructure, it is the part of the structure which is below the ground level. Okay, we know what is ground level and all that. So this part of the structure which is below the ground level, we called it as the substructures. Basically, substructure includes the portion between the ground floor level, since the height between the ground floor level and the ground level. Okay. Substructure. What you are going to remember? Substructure, it is the part of, just running up. So substructure is nothing but the part of your structure which is below the ground level. Okay, that is your foundation. Next is superstructure. Now what is the superstructure, or what are the superstructures? So superstructure, it is the part of the structure which is above the ground level or the ground floor level. What is superstructure? It is the part of the building which is above the ground level, okay, or ground floor level. Superstructures may be a single story or multi-story building. आता तुमचं घर आहे, तुमचं घर एक मजली असेल, दोन मजली असेल, दहा मजली, ते मजले सिंगल स्टोरी म्हणजे एक मजली घर, मल्टी स्टोरी म्हणजे अनेक मजली, G+1, G+2 असं तुम्ही ऐकलं असेल, G+100 बिल्डिंग असतात. G+100 म्हणजे काय? 100 मजली इमारत आहे. G+1 म्हणजे काय? खाली ग्राउंड फ्लोरला एक ग्राउंडला एक फ्लोर आहे आणि वरती एक फ्लोर आहे, असे दोन फ्लोर आहे. G+1, G+2 ग्राउंड फ्लोर अधिक वरती दोन फ्लोर, G+3 ग्राउंड फ्लोर अधिक वरती तीन फ्लोर्स. ठीक आहे, अपार्टमेंट शक्यतो तुमचे G+N नंबर ऑफ फ्लोर्स असतात, 1, 2, 3, 5. ठीक आहे, असे फ्लोर्स तुम्ही बघितले असतील, असं अपार्टमेंट तुम्ही बघितले असेल. ठीक आहे, किंवा तुमचं साधं घर राहतं ग्राउंड फ्लोर. ठीक आहे, एक मजली इमारत असू शकते तुमच्याकडे. ठीक आहे, फक्त सिंगल रूमच बांधली सर, किचन आणि हॉल दोनच रूम आहेत, सिंगल स्टोरी आहे. ठीक आहे, किंवा खाली दोन रूम आहेत, वरती दोन रूम बांधल्यात, G+1 झालं ते.
खाली दोन रूम आहेत त्याच्यावरती परत दोन रूम आहेत त्याच्यावरती अजून एखादी रूम काढली जी प्लस टू स्ट्रक्चर झालं येते लक्षात ओके मग हा जो पार्ट आहे द स्ट्रक्चर ऑफ युअर बिल्डिंग द स्ट्रक्चर ऑर द पार्ट ऑफ युअर बिल्डिंग ओके विच इज अबव द ग्राउंड लेवल जमिनीपासून जो वरती भाग आहे त्याला सुपरस्ट्रक्चर म्हटलं जातं आणि जो भाग जमिनीच्या खाली आहे जो भाग जमिनीच्या खाली आहे त्याला म्हटलं जातं सबस्ट्रक्चर मग फाउंडेशन तुमचं तुम्हाला वरती दिसतं का रे तुमच्या घराचं फाउंडेशन हॅलो दिसतं का तुम्हाला तुमच्या घराचं फाउंडेशन वरती दिसतं का फुटिंग वगैरे टाकलेला पार्ट नाही दिसत सो दॅट पार्ट कम्स अंडर द सबस्ट्रक्चरल पार्ट ओके नाव इन द सुपरस्ट्रक्चर वॉट ऍक्च्युली वी आर गोइंग टू डील विथ सो सुपरस्ट्रक्चर इन्क्लूड्स वॉल्स कॉलम्स बीम्स डोर्स विंडोज विंडो सील लिंटेल छज्जा फ्लोअर्स स्लॅब सीलिंग रूफ पॅराफेट वॉल स्टेप्स स्टेअरकेस अँड द वॉल फिनिशेस लक्षात आले सुपरस्ट्रक्चर म्हणजे नेमका कुठला पार्ट इमारतीचा डिअर स्टुडंट प्लीज रिस्पॉन्ड सो दॅट बिकॉज दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग पार्ट ओके युअर चॅप्टर नंबर 3 इज व्हेरी इझी टू अंडरस्टँड अँड व्हेरी इंटरेस्टिंग पार्ट लक्षात येत नसेल तर तिथल्या तिथे विचारा आता सबस्ट्रक्चर म्हणजे काय तुम्हाला समजलं जो पार्ट तुमच्या ग्राउंड लेवलच्या खाली असतो बेसिकली तुमचं फाउंडेशन आणि सुपरस्ट्रक्चर म्हणजे ग्राउंड लेवलच्या वरचा पार्ट मग यामध्ये काय येतं वॉल दिसते तुम्हाला अबोव द ग्राउंड सर्फेस असते कॉलम दिसतात बीम दिसतात डोर्स विंडो दिसते विंडोचे सील लेवल दिसते लिंटल लेवल दिसते छज्जा दिसतोय फ्लोअर्स दिसतायत स्लॅब दिसतोय सिलिंग दिसतंय रूफ दिसतंय पॅराफेट वॉल दिसतंय स्टेप्स किंवा स्टेअरकेस दिसतंय वॉल फिनिश दिसतंय आता यातला अननोन वर्ड कुठला आहे रे तुमच्यासाठी छज्जा म्हणजे काय सांगतील कुणाला छज्जा म्हणजे काय असतं वॉट इज अ छज्जा कॅन यू टेल मी वॉट इज अ छज्जा छज्जा विंडोचे सील लेवल किंवा विंडोचे लिंटेल लेवल काय असते सी इन युअर युनिट नंबर 1 वी हॅव डिस्कस्ड इट ना इन डिटेल तुम्हाला छान अशी डायग्राम मी दाखवली होती बघितली सगळ्यांनी डायग्राम्स बघितल्यात बघितली का नाही विसरले सर्व पार्ट विसरलात फक्त फर्स्ट युनिट सर चॅप्टर टेस्ट झाली आयएससी झाली मग फर्स्ट चॅप्टर विसरलो आम्ही आता सेकंड युनिटमध्ये सुद्धा त्याची आय थिंक चॅप्टर टेस्ट झाली ना आज आयएससी आहे तुमची बरोबर आहे आजच आहे ना आयएससीचा पेपर तुमचा बेसिक सेवनचा हा मग आयएससीसाठी आपला युनिट नंबर 2 वरती ती आयएससी होणार आहे ठीक आहे मग त्याचा तुम्ही आता अभ्यास केला असेल तो झाला की विसरून गेलं तर चालेल का सर मग तुम्हाला सगळ्या तुमची एमसीक्यू बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे तुम्हाला एवढा पार्ट इन डिटेल एक्सप्लेन केलेला आहे मग कसं काय तुम्ही विसरताय अभ्यास करत नाहीये सर तर सिम्पल तुम्हाला विंडोची सील लेवल म्हणजे कुठली असते रे विंडोची सील लेवल किंवा विंडोची लिंटेल लेवल सर विंडोची लिंटर लेवल म्हणजे विंडोच्या वर जो हॉरिझॉन्टल कॉन्क्रीटचा कॉलम टाकलेला असतो व्हेरी गुड व्हेरी गुड एक्सलेंट यु आर हॅव्हिंग नॉलेज अबाउट द लिंटर लेवल व्हॉट अबाउट सील लेवल व्हॉट अबाउट द सील लेवल विंडो सील यस विंडोची सील लेवल म्हणजे बॉटम पोर्शन जमिनीपासून ज्यावेळेस तुम्ही वरती 1 मीटर जिथून तुमची खिडकी चालू होते जो बॉटम पोर्शन असतो तुमच्या विंडोचा तो असतो त्याची सील लेवल जो टॉप पोर्शन असतो विंडोचा त्याला लिंटेल लेवल म्हटलं जातं सी दीज थिंग्स आय हॅव एक्सप्लेन इन डिटेल बाय शोईंग यू द ऍक्च्युअल डायग्राम्स ऑफ द विंडोज लिंटेल डोर लिंटेल ओर दी सील लेवल्स ओके देन कॉलम बीम्स डोर्स आय थिंक हे तरी माहिती आहे सगळ्यांना कॉलम कुठे असतो बीम कुठे आहे माहिती आहे सगळ्यांना तर विसरलात येस सर माहिती ओके मग छज्जा म्हणजे काय असतो बर खिडकी बघितली सगळ्यांनी घरामध्ये खिडकीच्या बाहेर वरती एक पोर्शन असतो बघा कॉन्क्रीटचा जो बाहेर प्रोजेक्ट केलेला असतो 0.5 मीटर किंवा 0.6 मीटर तो जो प्रोजेक्ट केलेला पोर्शन असतो ना त्याला छज्जा असं म्हटलं जातं या छज्ज्याचा मेन पर्पज काय असतो तर तुमच्या खिडकीतून पावसाचं पाणी आतमध्ये येऊ नये किंवा डायरेक्ट सनरेज आतमध्ये येऊ नये यासाठी कॉन्क्रीटचा वरती पोर्शन बघितला प्रोजेक्ट केलेला बाहेर प्रोजेक्ट केलेला असतो बघा 0.5 मीटर किंवा 0.6 मीटर इमेजिन होत आहे हा दॅट पार्ट वी कॉल्ड इट अ छज्जा ठीक आहे त्याला छज्जा असं म्हटलं जातं
विसरता कामा नये. आता इथून पुढे लक्षात ठेवा, अभ्यास वाढवा अजूनही. सात आय थिंक 7 मेला आपला पेपर आहे बेसिक सिव्हिलचा, आज आहे 12 एप्रिल, ठीक आहे. सो वी आर हॅव्हिंग व्हेरी लेस टाइम. प्लॅन इट अकॉर्डिंगली, डोंट टेक द बर्डन बट प्लॅन इट अकॉर्डिंगली, ठीक आहे. बर्डन न घेता किंवा कुठलाही दबाव न घेता सिस्टमॅटिक प्लॅन करा एक्झामसाठी. कशा पद्धतीने डिवाइड करणार, एका सब्जेक्टला 5-5 दिवसांचं टार्गेट ठेवा, ठीक आहे. 5 दिवसांमध्ये सपोज तुम्हाला आता बेसिक सिव्हिलला, तर आपल्याला बेसिक सिव्हिलचे 4 चॅप्टर आहेत, मेकॅनिकलचे मे बी 4 असतील, 8 चॅप्टर आहेत. मग 5 दिवसात 8 चॅप्टर कसे संपू शकतात, तर अर्ध्या दिवसात 1 चॅप्टर, अर्ध्या दिवसात 1 चॅप्टर, आणि पूर्ण 1 दिवसात रिव्हिजन परत तुम्ही करू शकता. सो इन दॅट वे ऑल्सो यू कॅन प्रिपेअर इट, ओके, यू कॅन प्लॅन द डे. पण तेवढं पेशन्स ठेवून, तितकं कॉन्सन्ट्रेशननी, तेवढ्या डेडिकेशननी अभ्यास करून अशा पद्धतीने प्लॅनिंग करताल तर परीक्षेचा कुठलाही दबाव येणार नाही. मी परत एकदा सांगतोय, तुम्हाची एक्झाम ही एमसीक्यू बेस्ड आहे. आणि एमसीक्यू पण कशी आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला 1 तास आहे, ह्या 60 मिनिटात तुम्हाला 50 प्रश्न सोडवायचे आहेत, ठीक आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर लक्षात ठेवा, 1 तासामध्ये तुम्हाला ऍटलीस्ट 50 मार्कांचा पेपर येईल कमीत कमी, कारण आतापर्यंत सेकंड इयर टू फायनल इयर असाच पेपर आलेला आहे. रेग्युलरचा पेपर 50 मार्कांचाच असतो. त्याच्यानंतर त्याचं कन्वर्जन, जसं तुमचा सिलेबस किंवा जसं तुमचं स्ट्रक्चर आहे त्यानुसार ते कन्वर्ट केले जातात मार्क्स. पण घेताना मात्र 50 मार्कांचे पेपर आतापर्यंत घेण्यात आलेली आहे. मे बी तुमच्या वेळेस पॅटर्न बदलला, तो लेट्स होप समथिंग गुड थिंग्स. बट तसं जर नाही झालं तर 60 मिनिटात 50 प्रश्न, म्हणजे तुम्हाला 1 मिनिट आणि वरती काही सेकंद मिळत आहेत 1 प्रश्न सोडवण्यासाठी, ठीक आहे. मग तुमचा स्पीड किती पाहिजे, तुमची अॅक्युरेसी किती पाहिजे. जर तुमचे बेसिक जर स्ट्रॉंग असतील, ठीक आहे, जर तुमचे बेसिक स्ट्रॉंग असतील, तुम्हाला एखादं कन्सेप्ट खूप चांगल्या पद्धतीने माहीत असेल, तर त्याला रिव्हिजनची गरज किंवा त्याला रिपिटेशन किंवा स्पेशल प्रिपरेशनची गरज पडणार नाही. आणि एमसीक्यू हे पाठ करायचे नसतात, मी परत एकदा सांगतो, ठीक आहे. जर नाहीतर सर तुम्ही एमसीक्यू बुकलेट आम्हाला शेअर केलेला आहे आणि आता ते एमसीक्यू आम्ही पाठ करू, पाठ नका करू. ते एमसीक्यू कुठल्या टॉपिकवरती डिपेंड आहे तो टॉपिक थरोली रीड करा, म्हणजे त्या टॉपिकवरती कुठल्याही प्रकारचा एमसीक्यू येऊ द्या तुमच्या लक्षातच राहायला पाहिजे त्याचं उत्तर काय असणार अपेक्षित, ठीक आहे. त्यामुळे ते एमसीक्यू बुकलेट्स जे दिलेले आहेत ते वाचा, परंतु पाठ करण्याची आवश्यकता, पाठ करायचा असेल तर तुम्ही तुमचा सिला जो नोट्स मी ज्या तुम्हाला शेअर केलेल्या आहेत त्या मात्र जरूर काळजीपूर्वक वाचा, इन डिटेल वाचा, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला एमसीक्यू सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण एमसीक्यू हे काय असं नाही की बाबा सर मागच्या वर्षी विचारलेलेच एमसीक्यू येतील, किंवा ऑनलाईन इंटरनेटवरती जे काही एमसीक्यूज आहेत त्यामधलाच एखादा एमसीक्यू विचारला जाईल, ठीक आहे. एखादा एमसीक्यू फिरून विचारला जाऊ शकतो, तयार करून विचारला जाऊ शकतो तसा नवीन काहीतरी. फक्त कन्सेप्ट किंवा बेसिक स्ट्रॉंग ठेवा. यू आर नॉट गोइंग टू फेस एनी काइंड ऑफ डिफिकल्टी इन युअर एक्झामिनेशन. And this is applicable to all the subjects, not specific with the basic civil. Okay. आता मॅथमॅटिक्सचा पेपर कसं सोडवताल तुम्ही, जर तुम्हाला खरोखर 1 तास दिलाय किंवा 1.5 तास धरा, चला 90 मिनिटात 50 प्रश्न जरी म्हटलं तरी गणिताचा विषय आहे तो. गणित, प्रत्येक गणित, नुसतं आकडा बदलला तर तुमचं गणित बदलतं, बरोबर आहे. मग त्यासाठी काय, तुम्हाला बेसिक स्टेप्स काय हे लक्षात असणं गरजेचं आहे. मॅट्रिक्स कसं सोडवायचं, त्याच्या शॉर्ट ट्रिक्स काय आहेत, ठीक आहे. 2x2 मॅट्रिक्स असेल, 3x3, काय जे तुमचं सिलेबस आहे, आय डोंट नो व्हॉट एक्झॅक्ट सिलेबस यू आर हॅव्हिंग, ओके, बट आय एम जस्ट गिव्हिंग यू द एक्झाम्पल, ओके. सो द पेपर्स लाईक मॅथमॅटिक्स, लाईक इंजिनिअरिंग, मेकॅनिक्स, फोर्स कुठे रिझॉल्व्ह करायचा आहे, ठीक आहे. मग त्यानंतर त्याचे सपोर्ट रिएक्शन्स कशा फाइंड आउट करायच्या, आर ए आर बी कसं फाइंड आउट करायची, मुवमेंट कशी घ्यायची, क्लॉकवाईज पॉझिटिव्ह आहे, अँटी क्लॉकवाईज निगेटिव्ह आहे, काय तुमचं अझम्पशन असेल ते, ठीक आहे. जर तुम्हाला 1.5 मिनिटं तुमच्या हातात असेल तर किती फास्ट करावे लागेल सांगा बरं कॅल्क्युलेशन्स. मग त्यासाठी काय पाहिजे आवश्यक आहे, बेसिक खूप स्ट्रॉंग असणं आवश्यक आहे. सगळे फॉर्म्युलेज एका पेपरवरती व्यवस्थित लिहून, ठीक आहे, त्याची तुम्ही प्रिपरेशन करू शकता. तसं सिव्हिल जे प्युअर थिअरटिकल कन्सेप्ट आहेत त्यामध्ये कुठल्या कुठल्या पॉईंट्स आहेत त्याचे हायलाईट करून, त्याचे हा एक ज्याला हे म्हटलं जातं हँड नोट्स, ठीक आहे, हँड नोट्स ज्याला म्हटलं जातं, ठीक आहे, छोटे छोटे शॉर्ट नोट्स आपण बनवतो कुठल्या टॉपिकच्या, ठीक आहे, तसे हँडआउट्स तयार करायचे प्रॅक्टिस ठेवा, ओके. मुद्दा म्हणून सांगतोय हा पार्ट कारण यस युअर एक्झाम इज देअर अँड इट विल बी व्हेरी सून. यू आर हॅव्हिंग व्हेरी लेस टाइम फॉर द प्रिपरेशन, ओके. जवळपास 25 ते 30 दिवसांचा अजूनही असं आपण अजून करूया, 25 दिवसांचा तरी कालावधी हातामध्ये शिल्लक आहे. तर वेळ वाया घालू नका, व्यवस्थित प्रिपरेशन करा. नुसता एखादा टॉपिक तेवढ्या पुरता केल्यानंतर विसरून जात आहेत चालणार नाही, ठीक आहे. So that is my few instructions for you. I hope you follow
that all the instructions, and you will get the you will then get grand success in your examination only. Okay, if you stick to the basics and you make it very strong, okay, no one will defeat you then. So in the superstructure, walls, column, beams, doors, window, window lintels, window seal, then chajja, floors, ceiling, ceiling सगळ्यांना माहिती आहे. Parapet wall माहिती आहे कोणाला? Parapet wall म्हणजे तुमच्या घराच्या गच्चीवरती गेल्यानंतर बघा, एक प्रोटेक्टिव वॉल असते, पडू नये गच्चीवरनं पडू नये म्हणून तुम्ही, ठीक आहे. ती जी वॉल असते उभी केलेली 1 meter उंची ज्याची असते त्याला पॅराफेट वॉल असं म्हटलं जातं, ठीक आहे, ज्याला प्रोटेक्टिव्ह वॉल असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, घराच्या गच्चीवरती प्रत्येकाच्या गच्चीवर बघितलं असेल कठडा असतो, कठडा आणि वरती भिंत बांधलेली असते, 1 meter उंची असते, ठीक आहे. दॅट इज नथिंग बट युअर पॅराफेट वॉल. नुसतं कठडा ठेवून चालणार नाही, तिथे ते प्रोटेक्टिव्ह वॉल असली पाहिजे, नाही तर तुम्ही पडताल इमारतीवरनं, ठीक आहे, नाही तर दुसऱ्याला वाढताल. ओके, सो for that purpose we are having parapet walls, protective walls we called it as. Dear students, it's 4:15 in the clock, so I will not take more extra time for this particular discussion. So this is the beginning of our unit number 3. I hope we have started it correctly. So maybe tomorrow, I think tomorrow we are having lecture or not, I don't know, but if we don't have the lecture and if I get the time to take your extra lecture, to take your extra lecture, I will let you know. Okay, before half an hour I will let you know what is the exact time of our extra lecture, if it is possible for me to take it up. Okay, then I will conduct your extra lecture tomorrow. Okay, so with that note we will stop here for our today's session. I will just take one doubt which has been there in your chat box. Sir, structure with a roof and walls such as house, what you want to say? Sunil, chajja is nothing but balcony. Chajja is not the balcony, theek hai, balcony is different and chajja is different. Okay, don't make any confusion between these two. Chajja manje fakt khidki ji khidki aste tyacha bahar jo extended portion asto na 0.5 मीटर किंवा 0.6 meter लांबीचा, त्याला छज्जा असं म्हटलं जातं. बाल्कनी इज टोटली डिफरंट, ठीक आहे, बाल्कनी ही छज्जा असू शकत नाही. ओके, एनी अदर डाऊट? इफ नॉट आय विल स्टार्ट टेकिंग युअर अटेंडन्स.